हो इकडे या, या भाऊ इकडे. हो मग झाल्यावर ना मी कॉल करतो. यायचे साहेब म्हणतात अजय तिकडे आम्ही टाकून देऊन म्हणतात टायर. मी म्हणलो अलाइनमेंट करून घे जा एक वेळा. तुम्ही कोशिश पुण्यावर गाडी येत असेल. हो नाही तर गाडी येत असेल तर तिच्यात पाठवून दे जा, मला कॉल करून दे जा एक. तर मग आम्ही करून ठेवू. गाडी तरी किती वेळ बनवून आपली लवकरात लवकर बनवून आपली गाडी कामाची गाडी आहे बायांना ते हे होते घ्या मंगळवारी. आता आमच्याजवळ गाड्याही नसत तसे पटकन होऊन जाते. दुसऱ्या गाड्या नाही आहेत तिच्यावरच बिल्ड नाही. बिचातल्या मिररच नाही भेटत आहे. 3-4 लोकांना मागितला भेटून नाही. तुला कोणता वाला घेतला? नवीनच आहे.